सोलकढीचे 15 प्रकार या सिरीजमधली पुढची सोलकढी आहे जिऱ्याची सोलकढी। यासाठी मी 10 कोकमचे पीसेस अर्धी वाटी पाण्यात 1 चमचा मीठ घालून भिजवत ठेवलेले आहेत। साधारण अर्धा ते पाऊण तास या पद्धतीने कोकम भिजवत ठेवायचे आहेत, त्यामुळे सोलकढीला खूप छान रंग येतो। एक मोठी वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे। ही जिऱ्याची सोलकढी आहे, त्यामुळे 1 मोठा चमचा जिरं घेतलेला आहे। या सोलकढीमध्ये जिऱ्याचा फ्लेवर महत्त्वाचा असल्यामुळे लसूण कमी प्रमाणात घ्यायची आहे। साधारण 2 किंवा 3 पाकळ्याच लसूण घ्यायची आहे। 1 हिरवी मिरची घेतलेली आहे। आवश्यकतेनुसार पाणी। आता आपण सोलकढी बनवायला सुरुवात करूया। मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचं खोबरं घ्यायचं आहे। यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि लसूण तसेच हिरवी मिरची पण घालायची आहे। आता यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे। सोलकढीसाठी लागणारे जिऱ्या खोबऱ्याचे वाटप बारीक वाटून तयार आहे। आता आपण रस काढून घेऊया। अशा पद्धतीने व्यवस्थित पिळून खोबऱ्याचा रस काढून घेतल्यावर पुन्हा एकदा हे वाटून घेणार आहोत। मिक्सरच्या भांड्यात पुन्हा खोबरं घालून त्यात पुन्हा 1 वाटी पाणी घालून वाटून घ्यायचं आहे। आता पुन्हा एकदा रस काढून घ्या। खोबऱ्याचा रस काढून घेतलेला आहे। आता आपण हे भिजवलेले कोकम त्यात घालून मिक्स करणार आहोत। भिजवलेले कोकम रसासकट मिक्स करा आणि व्यवस्थित ढवळून घ्या। जिऱ्याची सोलकढी पिण्यासाठी तयार आहे।